आपल्या प्रेक्षकांना कोणती रेसिपी दाखवते आहेस? आज तुम्ही आणला त्या तिसऱ्यांचं आता कालवण बनवायचं. तर मित्रांनो, आज आपण तिसरे आणलेत. तर हा तुमच्यासाठी तिसऱ्या मसाला बनणार आहे. तर असं बघूया चला पुढची प्रोसेस काय होणार आहे ती. आता ते स्वच्छ धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने. अच्छा. आणि मग त्याची एक शिपली काढायची. थोडं वाफवून घेणार आहे. वाफवून घेऊन मग काढणार आहेस ना? हा, मग अशीच निघायला लय कडक असतात त्या. अच्छा. निघतात म्हणा, ते पण खूप वेळ जातो अशीच निघायला. आणि स्वच्छ आता धुवून घेणार आहे. अच्छा. तर चला मित्रांनो, आता पुढची प्रोसेस बघूया आपण. स्वच्छ धुवून घेतले मी 3-4 पाण्याने. अच्छा. आता मी जरासं पाणी टाकलंय, जास्त नाही टाकलंय. थोडंसं शिजायला ठेवते. शिजायला म्हणजे असं वाफवून म्हणजे आता ही एक उघडली आहे कशी, तसे सगळे असे उघडले पाहिजे. अच्छा. मग त्यासाठी थोडीशी वाफायला 5 मिनिटं वाफ आली की बंद करायचं. अशा शिंपल्या उघडल्या ना की मी बंद करणार. त्यासाठी थोडं मी आता गॅसवर ठेवते, थोडी वाफ यायला 5 मिनिटं. अच्छा अच्छा, ठीक आहे. तर वाफवून घ्या मग. हे बघा, ही आता एक उकळी आलेली आहे. मी आता गॅस बंद करते. हे सगळे उघडले आहेत. बघा, हे उघडले की गॅस बंद करायचा आणि नंतर आपण त्याची एक शिंपली काढून घ्यायची. आता गॅस बंद करते. थोडं थंड होऊ देत. आता आपण तिसऱ्यांसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ, वाटण. तर त्यासाठी घेतला आहे हे 2 कांदे आहेत, हे आलं आहे, हे 8-10 पाकळ्या लसणाचे आहेत, थोडंसं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, ओलं नाही आहे, सुकं खोबरं आहे. आणि हे आहेत कोथिंबीरचे देठं. देठं का घालायचे तर कोथिंबीर आपण निवडल्यानंतर देठंही टाकून देतो. तर ते टाकून न देता ते आपण असे मसाल्यामध्ये वापरायचे, वाटणामध्ये. त्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं कोथिंबीरच्या देठांमध्ये, म्हणून ते मी देठं वापरणार आहे. आणि आता आपण हे सगळं वाटण भाजून घेऊ आणि त्याचं वाटण करू. चला, आता आपण हे बघा, हे शिंपल्या थोड्या वाफवून घेतल्या, चांगल्या उघडल्या आहेत. बघा, सगळ्या उघडल्या आहेत. तर आता आपण हे बघा, सगळ्या उघडलेल्या आहेत शिंपल्या. तर त्यांचं आपण एक शिंपली ठेवायची आणि एक रिकामी आहे ती काढायची. आणि आता मी सगळ्या याचे ठेवते. बघा, जे रिकामी आहे ते बाजूला ठेवते. असे बघा, त्याच्यामध्ये मांस आहे ना, ती शिंपली ठेवणार, रिकामी आहे ती बाजूला ठेवते. आणि त्या शिंपलीचं आता मी कालवण म्हणजे शिंपली मसाला बनवणार आहे. हे बघा, हे रिकामी बाजूला ठेवते. हे काही आपणच निघतात, ते घ्यायचे. हे बघा, हे सगळं आता. आणि हे जरा मी धुवून घेणार आहे परत. थोडीशी अशी माती वगैरे वाटते तर ते धुवून घेणार परत. ते असे सगळे आता मी काढून घेते. हे बघा, हे आता मी स्वच्छ करून घेतले. एक शिंपली ठेवून बघा, ही बाकी एक काढून टाकली आणि एक ठेवली आहे शिंपली. स्वच्छ करून घेतले. आणि जे आपण ते वाफवले तेव्हा थोडं पाणी टाकलं होतं ना, आणि ते पाणी मी शिजते वापरणार आहे. आणि नंतर परत साफ करून घेतले 2 मिनिट. हे वरचं पाणी ठेवलेलं आहे, कारण खाली बारीक वाळू बसते. आणि वरचं पाणी घेतलं आहे का मी गाळून, आणि हे शिंपल्या घेतल्या आहेत. आता आपण फोडणी देऊया. आता आपण गॅसवर भांडं ठेवलं आहे, तर तेल टाकते. बघा, तेल गरम झालं त्यात आपण कांदा टाकू. तमालपत्र टाकते. 2 तमालपत्र आहेत आणि हा कांदा फोडणीसाठी. कांदा थोडा ब्राऊन होऊन देत, लाल. कांदा शिवाय थोडासा लाल होतो. कांदा थोडा लाल होतोय, लाल होत आलाय. तर आता आपण त्यात मसाला टाकू. हा आहे लाल कलरचा मसाला, बेडगी मिरचीची पावडर, कलरचा मसाला. आणि हा आपला मालवणी मसाला आहे. मोठे पोहे खायचे 2 चमचे मसाला टाकू. छोटे चमचे आहेत, पोहे खायचे 2 चमचे मसाला आहे. हे आहे धना पावडर 1 चमचा. थोडीशी हळद,
आणि हा आहे आता गरम मसाला, तो 1 चमचा आहे. हे मसाले सगळे तेलात आपण टाकलेले आहेत. आता आपण हे तिसरे टाकू. चांगलं परतवून घ्यायचं तेलामध्ये आणि मग पाणी टाकायचं. आवाज येतो बघा कसा तिसऱ्यांदा. आता आपण मगाशी जे पाणी तिसऱ्यांचं घेतलं होतं ना वाफवते ते गाळून घेतलं होतं ते पाणी टाकणार आहे. वरचंच टाकायचं पाणी, नाही तर खाली अशी बारीक वाळू असते. आता 10 मिनिट, जास्त वेळ नाही लागणार शिजायला, 10 मिनिटात शिजणार. त्याला मीठ टाकू आपण आणि झाकण ठेवू. थोडं 10 मिनिटं शिजू दे. मग आपण वाटण टाकू त्याला. थोडं झाकण ठेवते मी, आता शिजू दे जरा. बघू आपण झालेत काय, झालेले आहेत. आता त्याला आपण वाटण टाकू. थोडंसं शिजलेले आहेत त्याला वाटण टाकू. हे आपण मग अशी वाटण करून घेतलं ते कांदा खोबरं थोडंसं आलं लसूणचं जेवढं लागेल तेवढंच टाकायचं, जास्त नाही खोबरं टाकायचं, याला जास्त नाही लागेल. ते जरा शिजवून आणि आता काय झालेलीच आहे ते 1 उकळी आली ते झालं आहे तयार. आता आपण त्यात कोकम टाकणार आहोत. ते सगळ्यात शेवटी कोकम टाकलं. आधी टाकलं तर काय होतं जास्त कोकम शिजतो मग आंबट होता, म्हणून सगळ्यात शेवटी टाकायचं कोकम. आता 2-3 मिनटं आता उकळी आलेलीच आहे, पण 2-3 मिनटं शिजू दे जरा वाटण. तयारी झालेलं आहे, बंद करू आपण. बघा मित्रांनो, तिसरा मसाला तयार झालेला आहे. आणि ब्लॉगची सुरुवात या लोकांनीच केली आहे, म्हणून मी काही जास्त बोलत नव्हतो. तर आता ब्लॉगची एंड मी करतोय. टेस्ट करून करणार आहे मी. टेस्ट करून करणार आहे. टेस्ट करून एंड करणार आहे मी. तर बघा एकदम माझं रविवारचा तिसरा मसाला एकदम झालेला आहे. मसालाच केला आहे आपण, सुकंच केला आहे, जास्त ग्रेव्ही नाही अशी ठेवली आहे, सुकं केलं आहे. तिसरा मसाला केला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू वरती, काही झालेलं आहे. बघा आता झालेलं आहे. आता मसाला तयार झाला आहे. आता आपण त्यात कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकू. आता गॅस बंद करू. आपला झालेला आहे तिसरी मसाला. बघा मित्रांनो, तिसरा मसाला झालेला आहे. आपल्या मालवणी भाषेत त्याला शिवले म्हणतात. शिंपले शिवले म्हणतो आपण मालवणी भाषेमध्ये. तर बघा शिवल्याचं कालवण झालेलं आहे मालवणी भाषेत. बघा मित्रांनो, तिसरा मसाला तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आपले.